लकी तर मान लो होता कि मल्हा रात है, इथे तर कोणच नाही आहे. अरे बापरे, ही मोठी टिकली इथे परत कशी आली? मॅडम तुम्ही परत कशी आला? हे माझं ऑफिस आहे, मी कधी येईन कधी जाईन, तुला काय प्रॉब्लेम बसला? अंतरा प्रॉब्लेम मध्ये काय करू? बाप्पा धाव प्लीज बाप्पा. अंतरा अंतरा ग फोन चल. हा बोल. अंतरा कुठेस तू? अरे मल्हारच्या केबिन मध्ये. पण इथे मल्हार नाही आहेत. ते सोड, लगेच बाहेर निघ केबिनच्या. अगं ती चित्रा परत आली, पटकन बाहेर निघ. पण तू तर बोलला होतास की ती मला नाही माहिती, पण तू लगेच निघ. बरं बरं ठीक आहे, चल येते मी, बाय. अरे देवा आता काय करू? ही चित्रा तर इथेच येते. अरे चित्रा, तू मीटिंगला गेलेलीस ना, परत आलीस? हो, इंटरनॅशनल क्लायंट सोबत एक अर्जंट व्हिडिओ कॉन्फरन्स शेड्यूल झाली आहे, सो हॅड टू कम. झालं की जाईनच. व्हिडिओ कॉन्फरन्स? मग तू इथूनच अटेंड कर ना. या थँक्स फॉर युअर ऍडवाइस. पण मल्हार मी कोण आहे? मी बॉस आहे ना तुझी. जी आपण रिलेटिव्ह आहोत, खूप जवळचे आहोत हे खरी, पण इथे ऑफिस मध्ये एक डिस्टन्स मेंटेन करायचा असतो, एक प्रोटोकॉल फॉलो करायचा असतो, हे विसरलायस का तू? तू इथे एक एम्प्लॉई आहेस आणि मी तुझी बॉस. यू वर्क फॉर मी. ही जरी तुझी कॅबिन असली ना, तरी बॉस या नात्याने मी कुठं बसायला हवं आणि तू कुठे हे कळायला हवं तुला. आय एम सॉरी, ते मला जरा लक्षात नाही आलं. मल्हार काय काय सहन करताय तुम्ही? एक वेळ अशी होती जेव्हा हिची तुमच्या समोर बोलायची हिम्मत सुद्धा नव्हती, नेहमी तुम्ही बॉस होतात. तुम्हाला का आठवत नाहीये?